सोहळा प्रबंध भूमीचा वर्ष आणि स्वप्नपूर्तीचा आपण दिलेल्या प्रबंधविला भरभरून प्रेमाबद्दल आपले मनपूर्वक आभार। सलग दुसऱ्या वर्षी गिरणा धरणाने शंभरी गाठलेली आहे आणि काल रात्री गिरणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने जोरदार आधी लावल्याने आता गिरणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे। जवळपास 75,000 क्यूसेक पाण्याचा विसर्ग आता गिरणा धरणातून होत आहे। 6 दरवाजे 10 फुटांनी उचलण्यात आलेले आहेत। गेट क्रमांक 1 ते गेट क्रमांक 6 हे 6 दरवाजे आता उचलण्यात आलेले आहेत। आवश्यकतेनुसार पुन्हा एकदा जो काही पाण्याचा विसर्ग अजून वाढू शकतो त्यासाठी नदी काठावरील गावांना या ठिकाणी सतर्कतेचा इशारा आता गिरणा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे। महेंद्र पगार, प्रबंध भूमी न्यूजसाठी नांदगाव। याच प्रकारच्या बातम्या पुढेही आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आमचा प्रबंध भूमी चॅनल सबस्क्राइब करा आणि या बातमीला जास्तीत जास्त